नमस्कार, मी पद्मा रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोदक प्रकार बघणार आहोत. तो पण डाळ्यांपासून कसा बनवतात ते बघणार आहोत आपण. तर त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं? चला तर मग बघूया. इथे मी एक पाटी दालिया घेतलेला आहे. तर आता आपण सर्वप्रथम काय करूया, एक मिक्सर जार घेऊया. त्या मिक्सर जारमध्ये आपण हा संपूर्ण दालिया टाकूया. यामध्ये 4 चम्मच साखर ही कमी जास्त करू शकता. इथे 3 चम्मच साखर टाकते. 3 ते 4 चम्मच टाकायची. आणि याला ग्राइंड करून घेऊया. आता इथे मी हे ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण हे पीठ जे ग्राइंड केलेलं आहे ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण हे पीठ काढून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण 3 चम्मच तूप टाकूया. तूप यासाठी टाकायचं आहे की ते म्हणजे बाइंडिंग येण्याकरता, जेणेकरून तो मोदक बनला पाहिजे, गोळा बनला पाहिजे याकरता. आता आपण हे 3 चम्मच तेल तूप टाकलेलं आहे आणि त्याला मिक्स करून घेऊया. हातानेच मिक्स करूया. आता आपण 2 चम्मच दूध टाकूया. अगदी थोडंच टाकायचं. असा डो बनवला, छान डो बनवून घ्यायचा. असा छान त्याला मळून घ्यायचं थोडं. आता मी एक साचा घेतलेला, याला तूप लावलेलं आहे. थोडं असं तूप लावून घ्यायचं आणि यातला एक छोटासा गोळा घ्यायचा. जेवढा या साच्यामध्ये बसेल तेवढा गोळा घ्यायचा. असं छान त्याला प्रेस करायचं. या साच्याला बंद करायचा आणि यामध्ये टाकायचं आणि प्रेस करायचं छान. असं छान प्रेस करायचं. हे झटपट होतात, फार वेळ लागत नाही याला. नाही गॅसची जरूरत पडत आहे, नाही भाजण्याचं, काहीच नाही. त्याच्यामुळे झटपट होणार आहे. आता आपण काढून घेऊया. वाव, मस्त, बघू शकता, सुंदर आणि लाइनिंग सुद्धा आलेलं आहे. त्याच पद्धतीने आपण दुसरा सुद्धा करून घेऊया. थोडं तेल लावायचं. तूप बंद करायचा. एक छोटा गोळा घ्यायचा आणि यामध्ये प्रेस करायचा. सिंपल, झटपट होणार आहे, काही वेळ लागत नाही याला. प्रेस करायचं असं छान. आता आपण काढून घेऊया. मस्त, छान. हा पण सुंदर निघाला, बघू शकता. या पद्धतीने आपण सर्व मोदक करून घेऊया. अशा प्रकारे डाळ्याचे मोदक रेडी झालेले आहे आणि खूप लवकर होतात, काही फार वेळ लागत नाही. फक्त तुपाचा उपयोग केला जातो जास्त आणि झटपट होतात.
आणि खूप मस्त वाटतात खायला. सुंदर म्हणजे खूपच मस्त वाटतात खायलासुद्धा आणि दिसायलाही खूप सुंदर वाटतं आहे. कारण की त्याच्यावरती ह्या लायनिंग ज्या आल्या त्या खूप सुरेख दिसते आहे. तर या प्रकारे तुम्ही पण करून बघा ही रेसिपी. माझी ही रेसिपी आवडली असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटसुद्धा करा. आणि सोबत एक बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा क्लिक करा बरं का. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. थँक्यू. बाय बाय. पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत.